ना गुड इव्हनिंग पोरं संस्कृत पण असं खालती चालले पोरं आलतो करवंद खायला मग करवंद काय कच्चीच होती ना पोरं मग निघलो घरी नाही घरी आलो आई बघा माझी कशी बघते पोरं बाबा नाही बघा कशी चूल पेटवली पोरं गॅस संपले ना आमचा की बाईकडे तो बाई बघा काय अंड्याचं काहीतरी बनवते वाटतं अंडे का भंडा बनवला घेतलं वाटतं बाईनी कसा कसा फिरवतो बघा ना नाही यात पण काय ते सप्पे टाकायला घेतले वाटतं पोरं येणे काहीतरी क्यूब आहे वाटतं नाही बघा घर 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 फिरवते पोरं बेकार घेऊन आमलेट ते एकदम बादशा आमलेट बनवले पोरं काय सांगू तुम्हाला हे बघा ना कसं बनवले पोरं तिने एकदम बादशा आमलेट बनवले पोरं सकाळ सकाळी कसं काय पनीर ना भाकरी उडवली मी पोरं